नमस्कार, मस्त मराठी किचनमध्ये आज आपण ब्रेड पॅटीस बनवणार आहे। मस्त मराठी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आज तुम्हाला मी ब्रेड पॅटीस दाखवणार आहे कसं बनवायचं। त्यासाठी हे बघा, मी इथे ब्रेडचे असे ट्रायंगलमध्ये कापून घेतले आहेत, त्यांना मधून कापले त्यांना, हे बघा असं। तर चला आता आपण बघूया की ब्रेड पॅटीससाठी भाजी कशी बनवायची। तर त्यासाठी मी इथे 4 बटाट्यांना उकळून घेतले आणि त्यांना असं मॅश करून घेतलंय। तर आता इथे भाजीसाठी हे बघा, मी इथे 1 इंच आलं, 4 लसूणच्या पाकळ्या आणि 4 हिरव्या मिरच्यांना मिक्सरला लावून त्याची अशी पेस्ट बनवून घेतली आहे। आपल्याला पेस्ट एकदम बारीक बनवायची नाही, जाडसरच ठेवायची आहे। थोडीशी कोथिंबीर घेतली, 7-8 कढीपत्त्याची पानं घेतली आणि 2 चमचे धने पण मी मिक्सरला लावून थोडे असे क्रश करून घेतलेत। आपण त्यांना एकदम बारीक पावडर नाही बनवायची, थोडं अक्कच ठेवायचं आहे। चला आता आपण बघूया ह्याची भाजी कशी बनवायची। तर आता इथे बघा, मी एक कढई ठेवली आहे गॅसवर आणि त्यामध्ये मी आता 2 चमचे तेल टाकून घेणार आहे आणि त्यामध्ये मी आता 1 चमचा राई टाकणार आहे। इथे आपल्याला गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचा आहे। त्यामध्ये मी आता ही आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकणार आहे आणि जे आपण धने क्रश करून घेतले होते ते पण मी त्यामध्ये टाकणार आहे। कढीपत्त्याची पानं टाकणार आहे आता आणि आपण त्याला व्यवस्थित आता तेलामध्ये मिक्स करून घेऊया। आता मी त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे, पाव चमचा हळद टाकणार आहे। त्याला पण आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। या फोडणीचा खुशबू खूपच चांगला येत आहे। आता त्यामध्ये आपण ही बटाटी टाकणार आहे आणि त्यामध्ये आता मी कोथिंबीर पण टाकणार आहे आणि आता या सर्वाला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आज तुम्ही बघू शकता इथे आपली पॅटीसची भाजी तयार आहे। आता मी त्याला एका भांड्यामध्ये काढून घेते। तर आता आपण बघूया की पॅटीस बनवण्यासाठी बेसन कसं बनवायचं। इथे मी हे बघा 200 ग्राम बेसन घेतलंय आणि त्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकणार आहे। त्यामध्ये मी आता पाव चमचा सोडा टाकणार आहे। सोडा आपल्याला थोडा कमीच टाकायचा आहे। आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। बेसनमध्ये आपण सोडा आणि मीठ टाकलं होतं, तर त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलंय। त्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे। जसं आपलं इडलीचं बॅटर असतं तसंच आपल्याला बेसनला पण बनवायचं आहे। याच्यामध्ये एकदम पाणी टाकू नका, थोडं थोडं करूनच पाणी टाका। आपल्याला त्याची अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे। आता इथे बघा, मी एका कढईमध्ये तेल पण गरम करत ठेवलंय। वडापावच्या गाडीवरती किंवा पॅटीच्या गाडीवरती चटणी असते लाल कलरची, ती कशी बनवायची ती तुम्हाला सांगायची। सुकी चटणी असते ती। तर त्यासाठी मी इथे हे बघा, हे टोस्ट घेतले आहे। तुमच्याकडे अगर बटर असेल तुम्ही बटर घेऊ शकता, माझ्याकडे बटर नव्हते म्हणून मी हे टोस्टचा वापर केलाय। इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये टोस्ट टाकणार आहे तोडून। हे बघा, मी इथे 4 टोस्ट घेतले आहेत। आता या टोस्टला मी पहिले मिक्सरला लावून घेणार आहे, त्यांची बारीक पावडर बनवून घ्यायची आहे। आता इथे बघा, आपले एकदम टोस्ट बारीक झाले, त्यांची एकदम बारीक पावडर बनवून घेतली, पण एकदम बारीक नाही का, थोडं जाडच ठेवायचं त्याला आपल्याला। आता त्यामध्ये मी हे 3 चमचे लाल मिरची पावडरचा मसाला टाकणार आहे। आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकणार आहे। आता त्याच्यामध्ये मी 7-8 लसूणच्या पाकळ्या टाकणार आहे आणि आता ह्याला आपण पहिले मिक्सरला लावून घेऊया। तर आता हे बघा, ह्याला पण मिक्सरला बारीक वाटून घेतलंय। तर आता आपण जेव्हा वडे तळतो आणि त्याच्यामध्ये जो कढईमध्ये जो आपला जो चुरा राहतो, तर त्याचा ते टाकून मी आता ही चटणी बनवणार आहे बेसनचा। तर ते पण मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे। आता हे बघा, ह्याला पण मी मिक्सरला लावून बारीक वाटून घेते। इकडे आता आपण चटणी पण तयार करून घेतली आहे। तर आता इथे बघा, मी ब्रेडचा स्लाइस घेतलाय आणि त्याच्यावर मी आता ही भाजी लावून घेणार आहे। आता ही बघा, मी इथे भाजी व्यवस्थित लावून घेतली आहे आणि दुसरी स्लाइस आहे ती त्याच्यावरती मी ठेवणार आहे आणि त्याला आता व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे आपल्याला। याच पद्धतीने मी आता सर्व पॅटीस बनवून घेणार आहे। तर आता तुम्ही बघू शकता मी सगळे पॅटीस तयार करून घेतले। आता इथे तुम्ही बघू शकता आपलं तेल गरम झालंय आणि आता इथे आपलं पीठ पण तयार आहे। तर आता इथे बघा, मी एक पॅटीस घेतलंय, त्याला मी आता बेसनमध्ये डीप करणार आहे व्यवस्थित आणि त्याला आता असं उभं पकडायचं आहे आपल्याला आणि त्याने बघा आता तेलामध्ये सोडलंय। आता मी दुसरं पण पॅटीस घेतलंय आणि त्याला पण आता बेसनमध्ये व्यवस्थित डीप करून घेणार आहे आणि त्याला पण आपल्याला असं उभंच पकडायचं आहे आणि त्याला पण मी आता हे बघा तेलामध्ये सोडते।
आता याच पद्धतीने हे सर्व पॅटीस बनवून घेणार आहे. याला आपल्याला जास्त करपवायचं नाही. मी आता याला परतून घेते. जसं आपण वड्यासाठी करतो, जसे आपण वडे तळून घेतो, तसंच आपल्याला पॅटीसला पण सेम तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला पॅटीस इथे मस्तपैकी फुलून आलाय. आपले हे पॅटीस तयार आहे, तर त्यांना आपण आता काढून घेऊया. तर हे बघा, यांना मी एका टिश्यू पेपरवरती काढून घेतलंय. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली. थँक्यू.